कोळंबी आणली आहे या पिशवीमध्ये. बघूया कोळंबी कशी दिसते. वाव, खूपच ताजी ताजी समुद्रातली ही कोळंबी आहे. मी जवळून दाखवतो कोळंबी. अशी कोळंबी, वाव, ही बघा, ही कोळंबी. नक्की या कोळंबी पासून कोळंबी भात बनवायचा आहे का कोळंबी फ्राय करायचे आहेत हेच काय सुचत नाही. तरी सुद्धा मी काय करणार आहे, आईला सांगतो की ह्या कोळंबी पासून कोळंबी भात बनव आणि त्यातील थोड्याशा कोळंब्या ज्या आहेत फ्राय करूया. म्हणजे भाताबरोबर जरा फ्राय केलेल्या कोळंबी सुद्धा खूप छान लागतील. चला हे साफ करायला घेऊया. कशा साफ करतात ते दाखवतो. काय काढायचं असतं ते दाखवतो. हे बघा कशी साफ करतात कोळंबी, ती जवळून दाखवतो. हे बघा, हे कव्हर असतं कोळंबीच्या वरती, ते आपल्याला काढायचं असतं सुरुवातीला. ही बघा, अशा प्रकारे पाठून पण शेपटीकडून पण जरासं बाजूला करायचं आणि आतमध्ये एक रेष असते ती खेचून काढायची असते, जेणेकरून मग ते काढून ह्या पिशवीमध्ये टाकून द्यायचं. म्हणजे बाजूला कोळंबी ज्याच्यातून आणलेली असते ना, तीच कोळंबी ही घाण काढून टाकायला वापरायची. बघा अशा प्रकारे कोळंबी साफ करायची. बघा वरचं कव्हर बघा कसं काढतो आहोत आम्ही. अशा प्रकारे कव्हर काढल्यावर शेपटीकडचा भाग बघा कसा खेचणार आहे. जरा पाय पण असतात ना कोळंबीचे, कसे खेचायचे ते बघा. वाव, खूपच ताजी ताजी कोळंबी आहे. हे बघा, शेपटीकडचा भाग असा खेचून काढायचा. साफ झाली. या पोटाच्या आतमध्ये जी काळी रेष असते ना, ती खेचून काढायची, तोडायची नाही. तोडली काय मग ती अख्खी बाहेर नाही ना. ही बघा अशी खेचून काढायची आणि मग कोळंबी मग फेकून द्यायची, त्या पिशवीमध्ये टाकून द्यायची. ही बघा, ही साफ केलेली कोळंबी आहे. अशा प्रकारे ही साफ झालेली आहे. या ताटामध्ये बाजूला ठेवून सर्व कोळंब्या साफ करून तर झाल्या आहेत, फक्त स्वच्छ पाण्यात धुवायच्या बाकी आहेत. अशा दिसतात. कोळंबी चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून आम्ही या ताटामध्ये घेतलेली आहे. अर्धा चमचा मीठ आपण कोळंबीला जरा लावून घेऊया. कोकमाचं पाणी ह्या कोळंबीला लावायचं आहे आणि मग ही कोळंबी चांगली मिक्स करून घ्यायची मीठ आणि कोकमाच्या पाण्यामध्ये. कोळंब्या आपण फ्राय करण्यासाठी या ताटात बाहेर काढून घेऊया आणि ह्या त्याचा कोळंबी भात बनवूया. कोळंबी भात बनवण्यासाठी गॅसवरती आम्ही टोप तापत ठेवला आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकत आहोत. 2 चमचे तेल आम्ही टाकलं आहे. एक छोटासा कांदा कापून घेतला आहे. या ठिकाणी एक चक्री फूल आहे, 5 लवंग आहेत, 5 मिरी आहे आणि 2 तेजपत्ता आहे आणि ही दालचिनी आहे. सुरुवातीला तेलामध्ये आम्ही दालचिनी, चक्री फूल, लवंगा, मिरी टाकली आहेत 5 आणि तेजपत्ता टाकत आहोत. जरा परतून घेऊया आणि मग जरासा चिरलेला कांदा जो आहे आपण त्यामध्ये टाकायचा आणि जरा ढवळून घेऊया. अर्धा चमचा हळद, 2 चमचे म्हणजे छोटा 2 चमचा आहे ना लाल मिरची पावडर, एक हा मिक्स मसाला आहे, मालवणी म्हणतात तो. मालवणी मिक्स मसाला 1 चमचा, 2 चमचे लाल तिखट आणि छोटे 2 चमचे धने पावडर आम्ही यामध्ये टाकले आहे. परतून घेतले आहे आम्ही हे. हा पहा, हा गरम मसाला अर्धा चमचा, गरम मसाला पावडर सुद्धा आम्ही यामध्ये टाकली आहे. चला आपण ताटातली सर्व कोळंबी या टोपामध्ये टाकूया. चला, सर्व कोळंबी जी आहे टोपामध्ये आम्ही टाकलेली आहे आणि जरा ती परतून घेऊया. कोळंबी परतून झालेली आहे. 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया आणि ह्या बाजूला आम्ही तांदूळ सुद्धा चांगल्या प्रकारे धुवून घेतलेले आहेत. ह्या ठिकाणी कोथिंबीर पण आहे. 2 टोमॅटो आम्ही मिक्सरला लावून त्याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि बाजूला आपण पाहू शकता आलं लसूण मिरचीची पेस्ट आम्ही या ठिकाणी बनवून या वाटीत घेतलेली आहे. या टोपावरील झाकण आपण काढून घेऊया. 2 मिनिटं झालेली आहेत. वाव, टोपामधील कोळंबी जी आहे ती पुन्हा एकदा चांगली ढवळून घ्यायची आणि आपण त्यामध्ये
आलं लसूण मिरचीची पेस्ट जी आहे ती आपण ऍड करायची, ढवळून घेऊया. आपण ही प्युरी जी आहे ना आपण या टोपामध्ये टाकूया. चला, टोमॅटो प्युरी म्हणजे टोमॅटोची पेस्ट आम्ही या टोपामध्ये टाकलेली आहे. ती सुद्धा या कोळंबीमध्ये टोपामध्ये टाकल्यानंतर ढवळून घेऊया. सर्व जिन्नस म्हणजे आलं लसूण मिरचीची पेस्ट आणि टोमॅटो पेस्ट आम्ही टोपामध्ये म्हणजे टोमॅटो प्युरी सुद्धा टोपामध्ये टाकून आम्ही चांगली अशी ढवळून घेतलेली आहे. ते शिजण्यासाठी आपण 2 मिनिटासाठी पुन्हा झाकण ठेवूया. झाकण बाजूला करूया. 2 मिनिटं झालेली आहेत. हे झाकण बाजूला करूया. वाव, खूपच सुंदर अशी कोळंबीची ही ग्रेव्ही खूप छान दिसत आहे टोपामध्ये आणि उकळी सुद्धा छान आली आहे, लाल भडक. चला, आपण धुतलेला बासमती चावल यामध्ये टाकूया. बासमती चावल आम्ही या टोपामध्ये टाकलेला आहे. ढवळून घेऊया. अलगद असं ढवळायचं आहे आपल्याला. तांदूळ मोडायला नाही द्यायचा. अलगद ढवळल्यामुळे तो बासमती चावल तुटत नाही, म्हणजे मोडायला द्यायचा नाहीये. 1 मिनिट आपल्याला हा चावल जो आहे ना जरा परतून घ्यायचाच असतो. जरा शेकला ना हा भात तर अजून खूप चांगला लागतो. चला, सर्व तांदळाला कोळंबीची ग्रेव्ही लागलेली आहे. बाजूच्या टोपा मध्ये आम्ही पाणी तापत ठेवलं होतं. मोजून टाकत आहोत. 2 पेल्यासाठी 4 पेले पाणी आम्ही या ठिकाणी टोपात टाकत आहोत. चला, 3 पेले पाणी झालं आहे. 4 पेले गरम पाणी म्हणजे 2 पेले बासमती चावलसाठी 4 पेले गरम पाणी आम्ही या टोपामध्ये टाकले आहेत आणि काविलच्या साहाय्याने चमच्याच्या साहाय्याने आपण ढवळायचं. चवीनुसार मीठ टाकूया आपण यामध्ये. चवीनुसार मीठ टाकून झालेलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकूया. ढवळून घेऊया जरा. उकळी येताना आपल्याला दिसतच आहे. 10 मिनिटांसाठी आपण झाकण लावून ठेवूया आणि गॅस स्लो करूया. 10 मिनिटं झालेली आहेत. झाकण बाजूला करून पाहूया. वाव, खूप सुंदर कोळंबी भात या टोपामध्ये शिजला आहे. आणि आपल्याला मी सांगू इच्छितो, थोडस पाणी आहे टोपामध्ये, पण आपण तो हलवायचा नाहीये. टोमॅटोचे काप टाकूया जेणेकरून चांगला दिसेल. पुन्हा एकदा आपण 5 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. 5 मिनिटं झालेली आहेत. आपण काय करायचं, गॅस फ्लेम बंद करायची, पण झाकण तसंच ठेवायचंय, उघडायचं नाही, कारण ते वाफेने पण शिजतं. म्हणून आम्ही गॅस बंद केला आहे. झाकण आपण या ठिकाणी या टोपावरती गॅस बंद करून टोपावरती तसंच ठेवलं होतं. भात काढून घेऊया. आणि या ठिकाणी फ्राय करत ठेवले होते कोळंबी, फ्राय झालेले आहेत, आपण पाहू शकता. चला, आपण एक काम करूया, हे झाकण बाजूला करूया आणि कोळंबी भात ताटामध्ये काढून घेऊया. वाव, खूपच सुंदर वाफाळलेला असा कोळंबी भात आणि त्यावरती शिवरलेली कोथिंबीर खूपच सुंदर दिसत आहे. ताटामध्ये आपण हा कोळंबी भात काढून घेऊया. वाव, खूपच सुंदर. कोळंबी भात आम्ही बनवून या डिश मध्ये तर काढून घेतले आहे आणि बाजूच्या तव्यावरती कोळंबी फ्राय केली होती. चांगलं दिसेल असं करून आपल्याला सजवून दाखवत आहोत. म्हणजे कोळंबी भात आणि फ्राय केलेली कोळंबी. वाव, आपल्याला मी जवळून दाखवतो. हा पहा, कोळंबी भात आणि त्यासोबत खाण्यासाठी कोळंबी फ्राय सुद्धा बनवलेली आहे. ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल ना तर आपण नक्की घरी करून पहा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.